शिवसेने त्यानिमित्त त्यांनी शर्यत आपण पाहिली तर जिंकली आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि घेऊन चलतोय मैदानाच्या दिशेने. नक्कीच पिंट्या पाटील साहेब सापारडेचे देखील आहेत, त्यांचं देखील नुकतं शुभागमन झालं. पॅकर आहेत, सर्वे सर्व आहेत सापारडे टीमचे, त्यांचं देखील ते शुभ आगमन झालंय. त्यांचं देखील आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत व्यक्त करतोय. वेलकम दादा, वेलकम टू दी ग्राउंड, वेलकम टू भगवा ट्रॉफी 2022 2022 हे दैदीप्यमान पर्व तुम्हाला पाहायला मिळते. एकंदरीत बैलगाडा शर्यतींना देखील शासनाकडून परवानगी मिळालेली आहे आणि सर्व बैलगाडा मालक देखील खुश आहेत. आणि नुकतंच आपण पाहिलं की सुमित शेठ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त जी शर्यत आता सुरू झाली होती ती जिंकली सुद्धा आहे, त्यांचं देखील आम्ही नक्कीच आभार व्यक्त करतो आणि त्यांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणतोय या स्पर्धेच्या माध्यमातून. बिग कॉंग्रॅच्युलेशन. तर सन्माननीय रोहितजी कारभारे यांच्याकडनं दोन्ही संघाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आरबीएस एंटरप्राइजेसचे संचालक, ब्रदर्स ग्रुप महाराष्ट्राचे सदस्य आणि एक अत्यंत उत्कृष्ट असे समाज सेवा. गिज आई गावदेवी उंबारडे विपक्ष कुशल स्पोर्ट्स श्रीशा इलेव्हन सापाडे टीम तुम्हाला इन ऍक्शन पाहायला मिळेल. बिग फाईट विथ दोन्ही संघांना विजयाच्या हार्दिक शुभेच्छा. विश यू ऑल द बेस्ट बोथ ऑफ द टीम. शो द गुड गेम, शो द क्वालिटी ऑफ क्रिकेट. बोलत यार बोलिंग ट्रॅक वरती षटक क्रमांक एक सागर तुम्हाला पाहायला मिळतोय. सामन्याला सुरुवात होईल, बघा मैदान प्रेक्षकांनी भरगच्च झालंय, अप्रतिम. बोलत यार पहिला चेंडू लॉफ्टेड हिट करायचा होता, स्क्वेरिश मिडविकेटला चेंडू ट्रॅव्हल होतो. डीपमध्ये क्षेत्ररक्षक उपस्थित आहेत विघ्नेश आणि चांगले क्षेत्ररक्षण एकंदरीत पाहायला मिळतोय. अगदी वेगाने पुढे सरसावले, चेंडूचं कलेक्शन गेलंय, फेकी केली आहे आणि या दरम्यान दोन्ही बॅट्समन दोन्ही फलंदाजांना कालावधी मिळाला. एक धाव कम्प्लीट, धावफलकाचा धावसंख्येचा श्रीगणेश झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण पाहिलं तर सोनू भोईर विकास जाधव यांच्यासाठी आपण पाहिलं तर स्वर्गवासी भीमराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ 6000 प्राइज असेल 6 हॅट्रिक साठी. अच्छा ग्रुपचे सदस्य ज्यांच्या नावावरती बादशहा बैल वेगवान वेगावरती स्वार होऊन असतो, धनंजय धोंडळ आपण यायचं व्यासपीठावरती. वेलकम धनंजय, व्यासपीठावरती आपलं देखील स्वागत आहे. या वेळेला फटका चांगला कनेक्ट झाला नाहीये पण शॉर्ट फाईन निघला, क्षेत्ररक्षक उपस्थित आहेत आणि फलंदाज बाद आहे. यस अपील झाली होती पायचीजसाठी, हाईट फॅक्टर पाहिला, इम्पॅक्ट पाहिला, पिचिंग पाहिली आणि त्यानंतर पंचांनी निर्णय दिला. विकेटचं पतन, बॅट्समन आउट. विकेट कॅरी केली मैदानाच्या आत. ज्या प्रकारे प्रेक्षक वर्ग अशा अपेक्षा ठेवून आलाय ना, ही बिग फाईट, बिग रायव्हलरी, मोठा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ज्या प्रकारचा सामना सुरू आहे, ज्या प्रकारे फलंदाजी सुरू होती, षटकार आला होता आणि त्याला षटकार आला प्रत्युत्तर देत असताना इट का जवाब पत्थर से टीट फॉर टॅट जशाच तसं प्रत्युत्तर देताना तुम्हाला पाहायला मिळतोय. बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज सागर सज्ज आहे. बोलत यार बॉलिंग ट्रॅकवरती सागर स्ट्रायकिंग इनवरती, बॅट्समन भूषण नॅट नंबर 3. या वेळेला स्लाइस करायचा होता बॅटची बाहेर चिकडा, क्षेत्ररक्षक शॉट थर्ड मॅनला उपस्थित, उपस्थिती दर्शवली आहे. टिपला जे संपला फलंदाजाचा खेळ. येस सर बॅट्समन आउट.
विकेट कॅरी केलंय नक्कीच. ज्यांना देखील आपलं पारितोषिक लावायचं त्यांना विनंती असेल आपण लिहून आणायचं ते पारितोषिक आणि कॅश प्राइस देखील कॉमेंट्री बॉक्स मध्ये जमा करायचं. त्याशिवाय इथून अनाउन्समेंट केली जाणार नाहीये. बोलत यार हॅट्रिक बॉल असेल अपील झाली आहे. इम्पॅक्ट आउटसाइड ऑफ स्टिकचा आणि रनआउटची संधी आहे. चांगलं क्रिकेट, चांगलं क्रिकेट, सेन्सिबल क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. कलात्मक गोलंदाजी पाहायला मिळते आहे. ज्या प्रकारची गोलंदाजी सुरू आहे षटकार ठोकल्यानंतर कुठेतरी नक्कीच आत्मविश्वासाला तडा जाण्याचा प्रयत्न केला होता पण त्यानंतर इम्पॅक्टफुल बॉलिंग तुम्हाला पाहायला मिळते. प्रेक्षकांची गर्दी अफाट कारण सामना देखील तितकाच महत्वाचा तुम्हाला पाहायला मिळतो आहे. कुशल स्पोर्ट्स श्रीशा 11 सापारडे विपक्ष आईगावदेवी स्पोर्ट्स उंबारडे या दोन्ही संघांमध्ये सामना सुरू आहे. त्यामुळे द विकेट या वेळेला अपील झाली आहे पुन्हा एकदा आणि या वेळेला पंचांचा बोट आकाशाच्या दिशेने. हिटिंग मिडल स्टम्प, इम्पॅक्ट इन लाईन, पिचिंग इन लाईन, फलंदाज बाद. एका मागोमाग एक आपण पाहतोय प्रथमेश धक्के बसतायत मात्र पारितोषिक अजूनही आपण पाहिलं तर कंटिन्यू असेल दोन्ही बॅट्समन्स करता. आपण पाहिलं तर भीमराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ अक्षय गायकवाड कडनं तब्बल 6000 कॅश प्राइज 6 हॅट्रिक करता. पारितोषिक पारितोषिक पारितोषिकांचा वर्षाव तुम्हाला पाहायलाच मिळेल कारण एका बाजूला यजमान संघ आहे दुसऱ्या बाजूला मेहमान. यजमान विपक्ष मेहमान असा सामना तुम्हाला पाहायला मिळतोय आणि पाहुण्यांचा पाहुणचार करणं देखील तितकंच महत्वाचं होतं पण पाहुण्यांनीच मात्र आता समाचार घेतलाय. काय गोलंदाजी होते, भन्नाट गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळते. सापारडे संघ म्हटलं की सर्वांना सर्वप्रथम आठवण येणारा खेळाडू म्हणजे नो डाऊट नेल्सन मडवी. उपस्थित तर आज नाही आहे आणि त्यांची कमी देखील जाणवत असेल. हरकत नाही आहे. 11 जणांचा क्रिकेट खेळ आहे. 11 जणांना मिळून खेळायचा असतो. ऑफ ड्राईव्ह करायचा होता आणि बॅटची आतली कडा लागल्यामुळे चेंडू डायव्हर्ट झाला ऑन साईडला. मिडॉनला चित्ररक्षक उपस्थित आहेत. एकच धाव मात्र इथून मिळेल. टीमची टोटल पुढे सरकेल एकंदरीत स्कोकार्डवरती 8 on scorecard 8 धावा धावफलकावरती. प्रेक्षकांची गर्दी तुम्ही पाहतायत. भगवे झेंडे मैदानाच्या चारी बाजूंनी तुम्हाला पाहायला मिळतील. भगव क्रिकेट भगवमय वातावरण तुम्हाला पाहायला मिळतो आणि भगवा चषक 2022 हे दैदिप्यमान पर्व तुम्हाला पाहायला मिळतो आहे. आणि ज्या प्रकारचा सामना सुरू आहे ना रफ अँड टफ फाईट तुम्हाला पाहायला मिळेल. अप्रतिम गोलंदाज सज्ज बॉलिंग ट्रॅकवरती. कोळीवली एंडकडून हर्षल या वेळेला हॅमट करायचा होता. बॅट अँड बॉलचं हवं त्याचं कनेक्शन नाही. इनफिल्डमध्ये बॅकवर्ड पॉईंटला चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला पाहायला मिळतं आहे. राज तिथे उपस्थित होते आणि एकंदरीत आपल्या संघासाठी काहीशा धावा वाचवल्यात कारण ऑफसाईडचा विचार केला ना तर इनफील्डला अगदी पाहिलं तर स्वीपर कव्हरला एक खेळाडू तुम्हाला पाहायला मिळेल. स्वीपर कव्हर नंतर जे ते क्षेत्र आहे ते संपूर्ण खाली आहे आणि तिथे हा फटका कन्वर्ट करायचा होता. बोलत यार अगदी शॉर्ट रन अप इनफील्डच्या वरून पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाच्या वरून फटका खेळायला तुम्हाला पाहायला मिळतो. चेंडू ट्रॅव्हल होतो डी पॉईंटला. क्षेत्ररक्षक उपस्थित तू तू मे मे तू पुढे येणार का मी येऊ आणि इथे मात्र कॉर्डिनेशन चुकलंय. सांघिक यश बॅट्समन आउट कुठेतरी मयूर मरे तू चल मे आया अशा प्रकारची फलंदाजी सुरू आहे. बॅट्समॅन उगम आहे नक्कीच. टीमची कॅप्टन उगम मैदानाच्या आत तुम्हाला पाहायला मिळतील आणि ज्या प्रकारची फलंदाजी सुरू आहे ना आपल्या टीमला सावरणं देखील तितकंच महत्वाचं आहे. टीमची टोटल 10 या आकड्यावरती स्थगित. 10 on scorecard बोलत यार बोलिंग ट्रॅकवरती. या वेळेला रिव्हर्स अस्त्र बाहेर काढलंय. परफेक्ट मिडल ऑफ द बॅट फटका चांगला आहे. धावा देखील इथे चांगला मिळतील. चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. देखना फटका चौका.
दोस्ती मैत्री या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि मैत्रीचे संबंध जपण्यासाठी अनेक प्रेक्षक वर्ग असेल अनेक मान्यवर इथे मात्र व्यासपीठावरती यांची उपस्थिती लावतात. व्हाइट बॉल अवांतर धाव टीमची टोटल एका धावेने पुढे सरकेल. स्कोर मूव्स ऑन 15 धावा. धावफलक पुरेसं पुढे सरकत नाहीये. तर सचिन करबारी गंधारीचं यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा एकदा रिव्हर्सचा अटेम्प्ट केला होता यावेळेस मात्र डॉट चेंडू. यापूर्वीचं जर आपण पाहिलं प्रथमेश तर खूप चांगल्या पद्धतीने हा आपण फटका पाहिला होता. एका बाजूने धावांची गती कमी झाली, विकेट पडत गेले, मात्र मयूरने सिद्ध केलं गोलंदाज तयार. वेगवान चेंडू चांगला फटका पाहायला मिळतो. एकदा वेगाने कम्प्लीट दुसरा धावेचा प्रयत्न. नाही, ऑफ ड्राईव्ह चांगला होता. डीपमध्ये फंबल झाला क्षेत्ररक्षक. हे फंबल जे होतात, जे तुमच्याकडून मिस्टेक होते, ज्या तुमच्याकडून चुका होत आहेत ना, ते सुधारणं देखील तुम्हाला तितकंच महत्त्वाचं आहे. या दरम्यान पंचांचा इशारा आला, षटकाची समाप्ती. पहिल्या दोन षटकांच्या अखेरीस टीमची टोटल तुम्हाला पाहायला मिळते आहे. गावदेवी स्पोर्ट्स उंबाटे टीमची 17 ऑन स्कोरकार्ड, 17 धावा धावफलकावरती. विकेटचा विचार केला, आमचे गुणलेखक टॅली करतील आणि आम्हाला सांगतील की 4 विकेटचं पतन झालं मैदानाच्या आत. थँक्यू डीजे. तर उगम शेलार करता पारितोषिक असेल लागोपाठच्या 3 षटकांकरता. अमोल भंडारी यांच्याकडनं तब्बल 5,000 रुपयाचं कॅश प्राईस त्यांना दिलं जाईल. कैलास भोईर यांच्याकडनं देखील 2,000 कॅश प्राईज लागोपाठच्या 3 षटकारांसाठी. उगम शेलार यांच्याकडचा ऑफर जवळ प्रथमेशकडे. षटक क्रमांक 3. थँक्यू, थँक्यू सो मच. बघा सातत्याने पारितोषिकांचा वर्षाव होताना तुम्हाला पाहायलाच मिळेल, कारण एकाच विभागातील बलाढ्य संघ आहे. टीमची टोटल 17-17 आहे. बघा पंच काहीतरी सांगतायत. गाडीचं रिफ्लेक्शन येत आहे का मैदानाच्या आत? येस, रिफ्लेक्शन येत आहे. कोणाची गाडी आहे त्यांनी सांगायचं. येस, स्वयंसेवक कमिटी मेंबर्स. गाडी कोणती आहे, मॉडेल नंबर आपण सांगा, आम्ही अनाउन्स करतो. येस, गाडीचे मालक इथे उपस्थित आहेत व्यासपीठावरती. त्याला काही हरकत नाही आहे. तुम्हाला पाहायला मिळेल 17 स्थगित आहे षटक क्रमांक 3. भरत बॉलिंग ट्रॅकवरती पहिले षटक हाताळले सागरने. चांगली गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळाली. अगदी 3 विकेट कॅरी केल्या, त्यानंतर 7 धावा खर्च केल्या. त्यानंतर कौतुक करावं लागेल हर्षलचं, ज्या प्रकारे गोलंदाजी केली, 10 धावा खर्च केले, विकेट कॅरी केली नाही, पण इकॉनॉमिकल गोलंदाजी राहिली, हे महत्त्वाचं गोष्ट आहे. बॉलिंग ट्रॅकवरती षटक क्रमांक 3 आणि गोलंदाज भरत सज्ज आहे. अजूनही खेळपट्टीवरती विचार केला तर मयूर आणि उगम मैदानावरती आहेत आणि त्यांच्यावर देखील भार असेल, जबाबदारी असेल संघाची. पालखी जी आता खांद्यावर घेतली आणि ती अंतिम क्षणापर्यंत त्यांना पोहोचवायची आहे, विजयाच्या दिशेने वाटचाल करायची असेल तर चांगले फटके देखील येणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आता मात्र संघाची जबाबदारी प्रामुख्याने जर म्हटलं ना तर उगमवरती असेल, हार्ड हिटिंग बॅट्समन, कारण गेले 2-3 वर्षामध्ये जो त्यांनी काळ गाजवला ना अप्रतिम, आणि त्याचीच मात्र पुनरावृत्ती करावी लागेल. उगमला देखील आपण पाहिलं तर पारितोषिक असेल अमोल भंडारी यांच्याकडनं मात्र 3 षटकारांच्या करता तब्बल आपण पाहिलं तर 5,000 दृष्टीने. तर जवळ मॅचच्या दिशेने सामना सुरू होतोय. गेस सामन्याला सुरुवात करणं देखील तितकंच इम्पॉर्टंट आहे, कारण आज अंतिम दिवस आहे. बघा वेळेचं आपल्याकडे बंधन आहे. ओव्हर्समध्ये कपात केली जाईल तुमच्या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. भरपूर स्ट्रिक्ट वॉर्निंग्स आमच्यापर्यंत आल्यात आयोजकांच्या. हा फटका चांगला आहे, सरळ दिशेने खेळलाय, स्ट्रेट फ्रॉम द बॅट. इथे मात्र जेवढे व्यासपीठाच्या समोर प्रेक्षक वर्ग उपस्थित आहेत त्यांनी दोन्ही हात अगदी आकाशाच्या दिशेने केलेत. येस, इट इज 6.
अप्रतिम अप्रतिम फटकेबाजी अगदी मयूर मोरे जर पाहिलं तर फ्लॅटेड सिक्सर तुम्ही पाहिला. बॅटच्या रडार मध्ये रिदम मध्ये जेव्हा आला ज्या क्षणी कनेक्ट झाला त्यावर मोहर लिहिली होती षटकाराची. अगदीच आपण पाहिलं तर स्टॅम्प चिटकवला होता, ताकदीचा वापर केलाय आणि नजाकत देखील अगदी व्यासपीठाच्या समोर येतोय षटकार. आणि ज्या गोष्टीचा आपण उल्लेख करत होतो ज्या फलंदाजाच्या बॅटच्या रिदम मध्ये चेंडू येणं गरजेचं आहे त्याच्या बॅटच्या रिदम मध्ये स्लॉट मध्ये चेंडू आलाय षटकारासाठी उगम स्ट्रायकिंग गेंडवरती फटका हा देखील चांगला आहे. ओव्हर द बॉल हे ड्राईव्ह केलंय 200 प्रेक्षक त्यांच्या डोक्यावरून फ्लाय होऊन चेंडू जातो एका टप्प्याने सीमा रेषेच्या बाहेर. अप्रतिम चौका शांत होतं मैदान आणि आता मात्र जल्लोषाची सुरुवात. प्रथमेश अप्रतिम अप्रतिम हा खेळाडू जितका महत्वाचा आहे ना तितकाच महत्वाचा या संघासाठी आता रोल प्ले करतो आणि तितकी चांगली बॅटिंग देखील तुम्हाला पाहायला मिळते. प्रेक्षक वर्ग आता खुश असेल कारण ज्या प्रकारची बॅटिंग स्ट्रायकिंग एंड वरती उगम करतोय. 2 चेंडू खेळत 500 सरासरीनं 10 धावा दाफलकावरती वैयक्तिक. हा फटका इथे देखील चांगला आहे. एलिव्हेशन कमी आहे की जास्त क्षेत्ररक्षकाला गवस निघालणारा फटका फसलाय आणि उगम मात्र येऊन तंबूत बसलाय. लागतोय भरपूर मोठा धक्का फलंदाजी करत असताना ऐक गावदेवी स्पोर्ट्स उंबाडे टीमला. बघा व्यासपीठाच्या समोरचे जे प्रेक्षक आहेत त्यांचा जल्लोष सुरू झाला होता मात्र एलिव्हेशन मिळालं नाही चेंडूला. क्षेत्ररक्षकाला त्यांनी झेल टिपला आणि हा मात्र फटका फसल्यानंतर उगम मैदान सोडतोय आणि नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दिगेश. गोलंदाज सय्यार बॉलिंग मार्गवरती मयूर जाधव आता मात्र स्ट्रायकिंग एंडवरती आहे. मयूर जाधवला देखील तेच पारितोषिक आपण पाहिलं तर कंटिन्यू असेल 6000 हॅट्रिक करता यावेळेस मात्र चांगला फटका. एक धाव कम्प्लीट वेगाने होईल दुसरा धावेचा प्रयत्न होतोय की मात्र नकार मिळतोय आणि येणारी मात्र ही जस्ट एक धाव. मयूर जाधव यांचे बंधू भूषण मात्र मैदानाच्या बाहेर आहेत आणि आता मात्र मयूर कशा प्रकारचा खेळ करेल मैदानाच्या आतमध्ये स्ट्राईक अँड फलंदाज दिगेश. दिगेश देखील खूप चांगला खेळाडू आहे त्याला मात्र आता संघ अडचणीत असताना चांगली बॅटिंग करावी लागेल. गोलंदाज सय्यार वेगवान चेंडू चांगला फटका हुआ त्याच्या विरोधामध्ये जाऊन आता ज्या प्रकारची फलंदाजी सुरू आहे ना अप्रतिम पाहायला मिळते. अप्रतिम मैदान चांगलं क्रिकेट आणि मोठा सामना महत्वाचा सामना दोन्ही संघांसाठी. गावाची प्रतिष्ठा अस्मितापणाला लागलेली आहे आणि जपण्यासाठी दोन्ही संघ फाईट करतायत. इथे हेलिकॉप्टर उडवायचा होता व्हाईट यॉर्कर. मग मयूर मोरे आपण जर पाहिलं षटकाची समाप्ती आणि या गोष्टीचा उल्लेख मी मगाशी देखील करणार होतो. ड्रिंक्स ट्रॉली घेऊन जायचं आहे की जेव्हापासून शॉर्ट फॉर्मॅट ऑफ क्रिकेट इंट्रोड्यूस झालं आहे फलंदाजांनी तर भरपूर इम्प्रोवायझेशन केलं आहे. इम्प्रोवायझिंग स्ट्रोक तुम्हाला पाहायला मिळते पण कौतुक करेन गोलंदाजाचं. व्हाईट यॉर्कर असेल त्यानंतर नक्कीच आपण पाहतोय गुड लेंथवरून आत बाहेर आणणं असेल. मिश्रित गोलंदाजी तुम्ही पाहताय सातत्याने ती केलेली आहे. येस तोपर्यंत मैदानाच्या आत होईल ड्रिंक्स ब्रेक. वळूया डीजे मास्टरकडे ऐकूया एक सुमधुर संगीत.
उद्योजक मदन भंडारी यांना विनंती करतो या व्यासपीठावर आपलं सहर्ष स्वागत. मैदानाच्या आतमध्ये धाव संख्या धाव फलकावरती पाहायला मिळते ती 34 आपल्याला पाहायला मिळतील 34. तर धाव संख्या धाव फलकावरती आपण पाहिली टीमची टोटल 34 तुम्हाला पाहायला मिळते, 34 धावा एकंदरीत धाव फलकावरती. आणि आता मात्र आपण पाहतोय तीन षटकांच्या समाप्तीनंतर जी टीमची टोटल लागली आहे ना, कुठेतरी सुरुवात झाली होती दोन षटकांच्या अखेरीस, फक्त 17 धावा धावफलकावरती होत्या, त्यानंतर 17 धावांचं महागडं षटक आपण पाहिलं गोलंदाज भरतच. पण आता षटक क्रमांक 4 तुम्ही पाहताय, चौथं षटक आणि बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज सेकंड स्पेलमध्ये सागर तुम्हाला पाहायला मिळतो आहे. नक्कीच विचार गेला ना एकंदरीत कुठेतरी, आता मात्र कमी जाणवली असेल सापाडे टीमला नेल्सन मडवीची, कारण भारतीय षटक महागडं राहिलं, टीमची टोटल वेगाने पुढे सरकसावली आहे. तीन षटकांच्या अखेरीस 34 धावा एकंदरीत धावफलकावरती लागल्या आहेत. आता मात्र जबाबदारी असेल सागरवरती, कारण ज्या प्रकारची गोलंदाजी पहिल्या मेडेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये केली आहे ना, अगदी विचार केला 3 विकेट कॅरी करत असताना 7 धावा खर्च केल्या होत्या. नक्कीच एस बी ग्रुपचे सदस्य आहेत आमचे लाडके राकेश भोईर, आपण यायचं लवकर व्यासपीठावरती, आयोजकांच्या माध्यमातून आपल्याला बोलवण्यात येत आहे, त्यामुळे आपण लवकर यायचं आहे. बोलूया पुन्हा एकदा सामन्याकडे जिथे तीन षटकांची समाप्ती झाली, 34 धावा धावफलकावरती, षटक क्रमांक 4 आणि बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज सागर. वैयक्तिक दुसरं सांघिक चौथं षटक घेऊन आलाय, जबाबदारी तर आता भरपूर मोठी आहे. स्ट्रायकिंग इनवरती बॅट्समन मयूर सज्ज आहे. या वेळेला फक्त सेन्सिबल क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळेल, एकेरी धाव, चांगलं क्रिकेट. जेव्हा समोरच्या बॅट्समनच्या रिदममध्ये चेंडू येतोय ना, तर आपण रिस्क का घ्यायची, सेन्सिबल क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतं. एकंदरीत जर विचार केला तर एका सिंगलने धावफलक पुढे सरकेल 35 धावा आपण पाहिलं तर धावफल करतोय. दिगेश मात्रे काय जबरदस्त बॅटिंग आपण पाहिली गेल्या षटकामध्ये, तो दिगेश आता मात्र याच स्ट्रायकिंग इनला पाहायला मिळतोय. वेगवान चेंडू आणि यावेळेस मात्र जो नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये रोहित, बघूया काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये आणि काय बिघडतंय प्रथमेश गोलंदाज तयार. बोलिंग ट्रॅकवरती सागर सज्ज आहे, विकेट कॅरी केलाय, कम बॅक करून दिला होता. या वेळेला चांगला फटका अलॉंग द कापेट, चेंडू ऑन साइडला ट्रॅव्हल होतो, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहे, स्कीड झालाय दुसऱ्या धावेचा प्रयत्न. आणि बघता बघता दोन धावा कंप्लीट, तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न झाला असता, पण मात्र चांगलं क्षेत्ररक्षण एकंदरीत तुम्हाला पाहायला मिळतं. लगेचच कॅरी केले, चेंडूला फेकी केल्या दरम्यान, दोन धावा कंप्लीट, टीमची टोटल सरकली पुढे, स्को मुसॉन 37, 37 धावा धावफलकावरती तुम्हाला पाहायला मिळतील. सागर षटकातील पुढील चेंडू कोळवली एंड कडून, ही लाईन चांगली आहे, अपील झाली आहे, पायांवरती चेंडू येऊन आदळलाय, पायचीच साठी अपील, पंचांचा बोट आकाशाच्या दिशेने, विकेटचं पतन, बॅट्समन आउट. नक्कीच अप्रतिम गोलंदाजी, आणि जर वैयक्तिक जर विकेट कॅरी केले ना, प्रेक्षक वर्ग पाठीरागे आले असतील नक्कीच, आपण नो डाऊट सापाडे टीमचे पाठीरागे देखील भरपूर मोठ्या संख्येने उपस्थित असतील. तर एकदा विनंती करतो टाळ्या होऊन जाऊ द्या, 5 विकेट आपल्या दोन षटकांच्या स्पेलमध्ये कॅरी केल्यात. अप्रतिम गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळते बॉलिंग ट्रॅकवरती, सागर आता इम्प्रेस करतोय. वैयक्तिक विचार केला तर तब्बल 5 विकेट कॅरी केलेत. न्यू बॅट्समन मैदानाच्या आत हार्दिक आहे, आणि ज्याप्रमाणे हार्दिक पांड्या एक वेल फिनिशर आपल्या इंडियन क्रिकेट टीम मध्ये होते, त्याच प्रकारची फलंदाजी करणं देखील अपेक्षित आहे.
या वेळेला चांगला फटका ऑफ ड्राइव तुम्हाला पाहायला मिळतोय क्षेत्ररक्षक कव्हर्सला इनफील्ड मध्ये उपस्थित, त्यांना लागून चेंडू डायव्हर्ट होतो दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बघता बघता दोन धावा कंप्लीट. व्हेरी गुड रनिंग बिटवीन द विकेट. आपण हे चित्र भरपूर कमी पाहतो की इनफील्ड मध्ये चेंडू असल्यावरती दोन धावा येणं देखील भरपूर रिस्की असतं, पण या दरम्यान दोन धावा घेतलेल्या आहेत. कारण विचार केला तर अगदी आपण पाहतोय चौथं षटक मार्ग असते, विखुरलेलं क्षेत्ररक्षण आहे, त्यामुळे अगदी तुम्ही पाहताय पाच खेळाडू तडीआड सर्कलच्या बाहेर आहे, त्यामुळे हे चित्र तर तुम्हाला पाहायलाच मिळेल. बोलत यार सागर आपल्या षटकातील आपल्या स्पेलमधील शेवटचा चेंडू घेऊन ही लाईन देखील चांगली अपील झाली, पण पंचांनी सांगितलं बॅटला ब्रश झाला चेंडू आणि त्यानंतर पायांवरती येऊन आदळला डायरेक्ट हिट इथे देखील झाला होता तिसऱ्या पंचांना. चला टेक्निकल टीम सज्ज व्हावं लागेल. भूपेंद्र दादा आणि त्यानंतर आमचे तिसरे पंच सज्ज होतील. तर वाकण टीमचे कॅप्टन आणि निवाळीपाडा टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत. तर मोतीराम दादा आपल्याला देखील मी विनंती करतो, आपण देखील टॉससाठी यायचं आहे. बघा वाकण संघाने भरपूर लवकर आपली उपस्थिती दर्शवली होती. अगदी पाहिलं तर जुवेली विपक्ष मांडा सामना सुरू होता तेव्हाच मोतीराम दादांनी उपस्थिती दर्शवली होती, ते देखील इथे उपस्थित आहेत. तर दोन्ही टीमच्या कॅप्टन मध्ये नक्कीच लगेच टॉस होईल इनिंग्स ब्रेक मध्ये. येस पंच निर्णय आलाय, फलंदाज असेल बाद, आणखीन एक चांगला डायरेक्ट हिट तुम्हाला पाहायला मिळतोय. विकेटचं पतन, बॅट्समॅन आउट. तर नक्कीच सापारडे गावचे उद्योजक आमचे लाडके रोहन पाटील दादांकडून गिफ्ट आले. अर्थात जर सापारडे संघ हा सामना जिंकला तर 13 खेळाडूंसाठी एकविरेला जाण्याची सोय त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. एकविरेची ट्रिप असेल आई, एकविरेच्या दर्शनासाठी जिचा आशीर्वाद घेऊन आपण आजच्या दिवसाची सुरुवात केली होती. आणि या एकविराकडे पुन्हा एकदा मागणी करतो, कोणत्याही खेळाडूला दुखापत होऊ देऊ नको आणि अत्यंत निर्विघ्नपणे ही स्पर्धा पार पाडू दे. टीमची टोटल तुम्हाला एकंदरीत पाहायला मिळते 39 39 धावा. जर विचार केला तर 10वा खेळाडू मैदानाच्या आत आहे, ऑल आऊटच्या उंबरठ्यावरती येऊन उभा आहे संघ. बोलत यार चला वेळ कमी खर्च करायचा, कारण आजचा अंतिम दिवस आहे स्पर्धेतला. कमिटीच्या माध्यमातून ज्या सूचना येतात ना आम्ही त्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बोलत यार या वेळेला फटका चांगला, एडिप मध्ये क्षेत्ररक्षक उपस्थित आहेत. वायडिश लॉंग ऑनला येतील, उचलतील, फेकी करतील, मिळेल ती एकच सिंगल. एका सिंगल निशी धावफलक सरकेल पुढे, स्को मूव्स ऑन विथ द हेल्प ऑफ सिंगल 40 धावा धावफलकावरती पहिली इनिंग तुम्ही पाहतात मॅचची. आणि आता मात्र एकंदरीत चांगल्या स्थितीमध्ये सापारडे टीम तुम्हाला पाहायला मिळते. एक फायटिंग टोटल उभा राहायचा असेल तर चांगले फटके येणं गरजेचं आहे. मिस टायमिंग, एलिव्हेशन कमी, हवेच्या विरोधात फटका मारण्याचा प्रयत्न फसलाय आणि इथे मात्र विकेट कॅरी करतोय. आणखीन एक फलंदाज बाद. टीमची टोटल 40 या आकड्यावरती तुम्हाला पाहायला मिळते आणि आता मात्र मैदानाच्या आत शेवटची जोडी आहे. ऑल आऊटच्या उंबरठ्यावरती येऊन उभा आहे, तर म्हणजे बॅटिंग करत असताना आय गावदेवी स्पोर्ट्स उंबारडे संघ 12th मॅन भरपूर नाराज दिसत आहेत, कारण ज्या प्रकारे फलंदाजी झाली आहे अशी अपेक्षा नव्हती. तर अमोल पाटील प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयांचं कॅश प्राईज माननीय प्रदीप पाटील तदनच्या माध्यमातून आलाय.
ऑफ तिच्या बाहेर येऊन ऑन साइडला फटका सजवला, चेंडू ट्रॅव्हल होतो स्क्वेअरिश मिडविकेटला. क्षेत्ररक्षक उपस्थित आहेत. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, फेकी चांगली, इथे मात्र पुन्हा एकदा अपील तिसऱ्या पंच. आज जी टी सीला ना मुलाचं काम पार पाडायचं आहे, प्रत्येक डिसिजन महत्वाचा आहे. तुन जी टी सी साठी देखील असेल आणि खेळणाऱ्या टीमसाठी देखील असेल. तर पंचांचा निर्णय आलाय, फलंदाज सेफ आहे, पॉपिंग क्रीजमध्ये पोहोचलाय, त्यामुळे नॉट आउट असेल. आणि या चेंडूवरती मात्र दोन धावा अंकित केल्या, त्या दोन धावा टीमच्या टोटलमध्ये ऍड होतील. धावफलक सरकेल पुढे, 42 धावा धावफलकावरती, 42 ऑन स्कोर कार्ड. आता मात्र उर्वरित चेंडू या षटकातले जर टॅली केले तर तीन चेंडू शिल्लक आहेत आणि आता मात्र येणाऱ्या तीन चेंडूंमध्ये जास्तीत जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण समोर संघ देखील तितकाच बलाढ्य. बोलत यार विघ्नेश लाईन पिक केली, शॉर्ट ऑफ लेन, हाफ अम पुल, पुल ठरतोय सक्सेसफुल, पॉवरफुल, वंडरफुल, ब्युटिफुल, हाय अँड हँडसम सिक्स. दिबा पाटील साहेबांच्या नावाचं विमानतळ व्हायला हवं या सर्व भूमिपुत्रांची माहिती नक्कीच आहे. बोलत यार यावेळेला ही लाईन पहावी लागेल, ही लाईन पहावी लागेल. व्हाईट बॉल, अवांतर धाव मात्र इथून मिळेल. दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत. यावेळेला लाईन पहावी लागेल. इथे कुठेतरी खराब गोलंदाजी होते का? नो बॉल, म्हणजे पुढचा चेंडू असेल फ्रीटचा. उघडा डोळे बघा नीट, कारण पुढचा चेंडू आहे फ्री हिट. इथे सुवर्ण संधी फलंदाजाकडे होती. स्ट्रायकिंग एंड वरती बॅट्समन मयूर जाधव आहे, त्याच्यासाठी सुवर्ण संधी होती. हा फटका कनेक्ट झाला असता मयूर मोरे तर धावा नक्कीच इथे आल्या असत्या, पण जर धरला क्रिकेटमध्ये महत्व नाही आहे. आता मात्र फ्री हिटचा चेंडू आहे. प्रेक्षकांचा उद्दंड प्रतिसाद या स्पर्धेला. बोल तयार, ओ ते बोल हे ड्राईव्ह केला, फटका चांगला आहे, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, अगदी लॉंग ऑन वरून लॉंग ऑफला आलेले आहेत. आणि या दरम्यान मात्र दोन धावा इथून कंप्लीट केल्या आहेत. मयूर मोरे देखील इतके उत्साहित आहे सामन्यासाठी, कारण त्यांच्याच विभागातले दोन्ही संघ खेळत आहेत. काही प्रॉब्लेम नाही, आपण समालोचक आहेत, आपण कोणाच्याही बाजूने जाऊ शकत नाही आहेत. टीमची टोटल 52 धावा, सन्मानजनक स्कोर. फाइटिंग टोटल पर्यंत येण्याची आपण वाट पाहत होतो, ती फाइटिंग टोटल आली आहे. या षटकातला शेवटचा चेंडू आहे. लॉफ्टेड हिट, स्वीट साउंड फ्रॉम द बॅट, वाराच्या लाटांवरती सुवारून चेंडूला फेकून दिलाय. बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा पार, संजीवनीचं काम करणारा हा उत्तुंग षटकार. धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल, आपण पाहिलं तर 58 जिंकण्यासाठी 59 धावांचं टार्गेट असेल 30 चेंडूंच्या माध्यमातून. आणि दुसऱ्या सत्रासाठी आपण जाणार आहोत बाबूसा सरांकडे. हॅलो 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 तो चलिए धन्यवाद प्रथमेश जी, और उनके साथ साथ महर्षि आपका तहे दिल से स्वागत है. और उसके साथ साथ जितने भी दर्शक यहाँ पर देखिए, दोपहर की कड़ी धूप में, और कहते ना दोपहर का खाना उसके बाद बिस्तर पर लेटना, टीवी पर शो देखना, लेकिन उससे बेहतर है टेनिस क्रिकेट में. तो चलिए अगला मैच है नेवाली पड़ाव ऑकलैंड के बीच में. दोनों टीम के कप्तान आइए टॉस बॉक्स पर. मोतराम दादा देखिए बहुत समय पहले यहाँ पर उपस्थित हैं.
चलिए यहाँ पर टॉच करके लीजिए, यहाँ पर प्रथमेश दोनों कप्तान आ चुके हैं। थांबा थांबा आवाज थोड़ा स्वर सर्वा कमी करा बाबा थांबा। येस थैंक यू कॉमेंट्री बॉक्स दोनों टीम के कैप्टन इतने उपस्थित है महेश पाटिल प्रतिष्ठान नेवाई पाड़ा विपक्ष जीजी स्पोर्ट्स वाकण दोनों टीम मध्य तुम्हारा इतना पुढ़ी मैच पहाय मिले पुढ़ी मैच देखी हाई वोल्टेज अल मुतीराम दादा देखी सज्ज है वन ऑफ द ग्रेट क्रिकेटर। तर माननीय रोहित जी कारबारी साहबान मी विनंती करते आरबीएस ग्रुप के अध्यक्ष है आरबीएस एंटरप्राइजेस चे प्रोप्रायटर देखील आहेत साहेबांचे शुभ असते मात्र इथून टॉस होईल। तर टॉस होईल कॉल असेल नेवाळीपाडा टीमचा हेड्स इज द कॉल अँड हेड्स इट इज। मान्यवरांचे आभार आपण व्यासपीठावरती विराजमान होऊ शकता। सर्वप्रथम दादा टॉस तुम्ही जिंकलाय निर्णय काय असेल फील्ड फर्स्ट सामना सुरू आहे जास्त वेळ खर्च करत नाहीये आयोजनाबाबत काय म्हणाल एकंदरीत आयोजन कसं वाटतंय आयोजन खूप छान आहे भगवमय वातावरण पूर्ण आहे नक्की भगवा चषक भगवमय वातावरण टॉस जिंकला आणि सर्वप्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय मोतीराम दादा तुम्ही टॉस जिंकला असता तुम्ही काय निर्णय घेतला असता आम्ही पण क्षेत्ररक्षण केलं असतं आणि आता बॅटिंग करायची आहे बॅटिंग वाकण टीम म्हटलं की इन्फॉर्म टीम आहे आणि कुठेतरी तुम्ही जसं त्या दिवशी उल्लेख केला त्याच्या गोष्टीचा की चांगलं प्रदर्शन झालं नाही तर लोक नावं ठेवतात पण चांगलं प्रदर्शन झालं तर ते डोक्यावर देखील घेतात या गोष्टीबाबत तुम्ही आता पुन्हा काय म्हणाल ते तर प्रत्येकाच्या गावचं आणि प्रेक्षकांचं तसंच असतं जर चांगलं प्रदर्शन केलं तर नाव देतात आणि नाही चांगलं केलं तर परत ते दगडं मारायला पण रेडी असतात नक्कीच टॉस हरलायत परत बॅटिंग करायला लागते दोन्ही संघांना विजयाच्या हार्दिक शुभेच्छा विश यू ऑल द बेस्ट बोथ ऑफ द टीम। टॉस बॉक्स मधून माहिती येते टॉस जिंकलाय नेवाळीपाडा टीमने आणि सर्वप्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला तुम्ही पाहतायत भगव चषक 2022 चे दैदिप्यमान पर्व जाऊया कॉमेंट्री बॉक्स मध्ये जिथे सज्ज आहेत शेरो शायरीचे बेताम बादशाह सर बाबू शाह ऐकूया त्यांचा आवाज ओवर टू कॉमेंट्री बॉक्स। चलिए चलिए धन्यवाद। तो चलिए बात करेंगे यहाँ पर धर्मा किंग से मालक प्रथमेश यादव सबसे गुजारिश करना चाहेंगे आइए तस्वीर रखिए तहदील से उनका भी स्वागत निश्चित रूप से। तो चलेंगे मैच प्रथमेश जी थोड़ा सा मेहमानों की तरफ ध्यान शिक्र रखिए टॉस की तरफ चलते हैं बड़ा मैच है देखिए यहाँ पर तो चलिए कैलाश दादा उनकी तरफ से देखिए रोहित सेलर के लिए खास करके हैट्रिक विकेट के लिए 3000 तो चलिए यहाँ पर थोड़ा सा शांत रखिए कमेंट्री बॉक्स पर क्योंकि बड़ा मैच है देखिए यहाँ पर ये थांबा। तो चलिए यहाँ पर पहली गेंद के ब्रो हो चिंगो चिंगो और मौका था भाई मौका गवाए मौका मौका। तो चलिए इसी बीच बात करेंगे यहाँ पर से योगेश राशम सब देखिए यहाँ पर तशरीफ रखते हुए तेजी से उनका भी स्वागत उनके साथ है योगेश जोशी साहब उनका भी तेजी से स्वागत देखिए डोंबोली से यहाँ पर तशरीफ रखे हैं और ओवर की समाप्ति के साथ निश्चित रूप से सम्मान किया जाएगा। थोड़ा सा रोहित दादा रुकिए क्योंकि बड़ा मैच है निश्चित रूप से सेकेंड इनिंग का जैसे यहाँ पर पहला ओवर जाएगा तो चलिए शायद योगेश राशम साहब से यहाँ पर गुजारिश करना चाहेंगे सम्मान बॉक्स पर आइए और उनका सम्मान करने के लिए यहाँ से गुजारिश करना चाहेंगे यहाँ पर रितेश लोखंडे साहब देखिए उनके हाथों से सम्मान किया जाएगा और उसके साथ साथ बात करेंगे हमारे दूसरे मेहमान बात करेंगे योगेश जोशी साहब डोंबोली देखिए उनका भी सम्मान किया जाएगा सचिन कारवारी साहब उनके हाथों से सम्मान किया जाएगा कई सारा देखिए यहाँ पर बख्शीश भी लगा हुआ है। तो चलिए हम जिक्र करेंगे लेकिन सबसे पहले मैच की बात करेंगे दो गेंद हो चुका है अभी तक हम गेंद तक नहीं पहुंच पाए फाइनल दिन थोड़ा सा दिक्कत रहता है। ये देखिए बढ़िया गेंद यहाँ पर है रोहित शेलर की बात करेंगे इनकी गेंद हमेशा रहती है अतिरिक्त उछाल के साथ अंदर लेकर गेंद निकलता है और जहाँ बल्लेबाज के लिए मुश्किल बना रहे हैं पिंटिया भाई पाटिल आए तो सप्पड़ से गुजारिश करना चाहेंगे एक अच्छे पेकर से उन्होंने उनसे गुजारिश करते हैं आइए तशरीफ रखिए
गेंदबाज तैयार है। ओहो बढ़िया गेंद, वाह रे वाह, लगातार डॉट गेंद मुश्किल बनाएगा। कहते हैं ना हल्दी लगाने के उम्र में सैनिटाइजर मत लगाइए। मैंडेटरी पावर प्ले जहां पर आप देखिए 59 रनों के टारगेट के पीछे उतरे हो। बात करेंगे यहां पर देखिए निकेश दादा करबरी रूम के साथ है, कैलाश दादा भूर देखिए हैट्रिक विकेट के लिए 3000 और अमन भंडारी साहब देखिए उनकी तरफ से हैट्रिक विकेट के लिए 5,05,000। तो चलिए थोड़ा झटका देना चाहिए बीच बीच में। और ये चलिए भाई ये क्या हो रहा है, ये क्या हो रहा है, लगातार देखिए यहाँ पर डॉट गेंद के सिलसिला और ये तो मुश्किल बनेगा भाई यहाँ पर। अरे बाप रे बाप, चाय से ज्यादा किटली गरम। कितनी शोर शराब आप देख सकते हो, होम टीम जब मैदान में खेलती है ना यही मजा रहता है। बहुत बढ़िया देखिए गर्मा गर्म माहौल बन चुका है, लेकिन अभी तक देखिए बढ़िया गेंदबाजी। इस बार देखिए हवा में गेंद है, फील्डर गेंद के नीचे है, हार्दिक पांड्या क्या बड़ा कमाल का कैच, पहला विकेट में इतना शोर शराबा, मुझे तो लग रहा है वर्ल्ड कप लेकर आ गए। पूरा हिंदुस्तान में नहीं हुआ था जितना उंबाड़े के सर्ज में फिगर हो रहा है। क्या बात है, ये जोश नशा देखे। कहते ना बैंड बजेगा बाजा बजेगा जब उंबाड़े टीम पहले नंबर का ट्रॉफी लेगा। लेकिन देखते हैं, सपना तो देखे हैं, लेकिन आज देखिए टेनिस क्रिकेट के और एक अगला मैच देखे, एक बिग फाइट्स मैच है, मल्लंगढ़ विभाग की नेवाली पड़ा टीम देखिए और उनके साथ चुनौती देखिए यहाँ पर जीजी स्पोर्ट वाकलैंड टीम देखिए। केतन मात्रे आइए मंच पर तशरीफ रखिए, क्योंकि आजकल केतन मात्रे देखिए आज ऊंचा दर्जा इन्हें दिया जाता है ठाणे रायगढ़ ने महाराष्ट्र टेनिस क्रिकेट में। मैं कहूँगा केतन मात्रे आइए ऊपर तशरीफ रखिए, हमारे देखिए यहाँ पर रवि दादा मोतीराम दादा भी देखिए मैच देख रहे हैं। बिल्कुल केतन मात्रे की एक ही आदत थोड़ी सी उनका है, वो शर्माते बहुत हैं, इसलिए किंग ट्रॉफी में खास करके रेशमा जी मैकर को बुलाया जाता है केतन के लिए, खास करके उन्हें बराबर खींच कर लाते हैं और कुछ इंटरव्यू लेते हैं। तो चलिए देखिए शर्माने की कोई बात नहीं है, बड़े खिलाड़ी के साथ एक ऊंचा सोच भी होना चाहिए, लेकिन कोई भी खिलाड़ी को कम नहीं मानना चाहिए। आज देखिए सोम इलेवन के नाम से नेवाली पड़ा टीम इस मैदान पर उतरेगा और देखते हैं जीजी स्पोर्ट वाकलैंड टीम कौन से नाम से, ये भी हम जिक्र करेंगे, क्योंकि हमने देखे किंग ट्रॉफी देखिए थोड़ा सा आगे लिया गया, क्योंकि विशाल दादा मात्रे की बात करें उनकी सोच हमेशा अलग रहता है किंग ट्रॉफी में। देखिए हमने देखा सीजन में रेशमा जी मैकर देखे उस ट्रॉफी से किंग ट्रॉफी से बहुत फेमस हुए थे डोंबोली से लेकर भिवंडी तक, लेकिन कई सारा टूर्नामेंट देखिए राहुल दादा पाटिल जैसे हम देख सकते हैं विजय दादा, जल्दी नहीं होगा आज होम टीम खेल रही है भाई। शोर शराबा है ये, चलिए मौका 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 और एक विकेट, चिंगो चिंगो बाबा, यहाँ तो एक से एक बुमराह है। चलिए मैं थोड़ा सा कैमरामैन से गुजारिश करूंगा, जब विकेट जाएगी ना तब थोड़ा हमारे इन क्राउड पर मारिए कैमरा। अंबाड़े टीम अगर यहां से मुकाबला जीती है तो कुंदन दादा यादव देखिए उनकी तरफ से कुल 10,000, अगर चैंपियन बने तो फिर पूरा जमीन जायदाद। देखिए पहली मैच है जीतने के ऊपर 10,000, क्या बात है, पैसा पैसे की बरसात है। माफी चाहेंगे दर्शक थोड़ा ऑनलाइन जो जुड़े हैं इस मैदान पर, थोड़ा सा हमें मुश्किल हो रहा है कमेंट्री आप तक पहुंचाना, क्योंकि बख्शिश का भी जिक्र करना बहुत ज़रूरी है। कितना देखिए शोर शराबा हो रहा है, मुझे तो लग रहा है कोलंबो में मैच खेला जा रहा है, जो तोतारी की आवाज़ आ रही है भोंगा की आवाज़ आ रही है, क्योंकि कोलंबो में जब श्रीलंका में खेला जाता है ना वहाँ भोंगा की आवाज़ बहुत रहती है शोर शराबा। अंबाड़े टीम ने मैच जीता तो कुंजम यादव साहब की तरफ से कमेंटेटर बाबू शाह को 5,000। तो चलिए यहाँ पर कोई बात नहीं, हमारे ऊपर भी बख्शिश लगाते हुए खिलाड़ियों के लिए लगाइए बख्शिश कैसे भी, लेकिन थोड़ा मैच की तरफ भी पहुँचना बहुत ज़रूरी है। मैं तो इसलिए तो हमेशा कहता हूँ कि उल्फत में जो सरकट आए उसे सरदार कहते हैं, जो मैदान के बाहर खिलाड़ियों का हौसला बढ़ाए, यही हमारे लिए ICC BCCI है। हमारे पास ग्रामीण क्रिकेट में देखिए आज अंतर्राष्ट्रीय लेवल तक पहुँचा है, तो
बिल्कुल है, इनकी मदद इनका सपोर्ट रहता है हमेशा, खिलाड़ियों का हौसला बढ़ाते हैं, कहीं टूर्नामेंट को अंजाम देते हैं। कुछ समय में सुमित दादा भी यहाँ पर तशरीफ रखेंगे, लेकिन उससे पहले क्या उम्बाड़े टीम यहाँ पर अच्छा तोहफा दे पाएंगे। सापाड़े टीम देखिए थोड़ा सा यहाँ पर थल्ले थल्ले, लेकिन उम्बाड़े टीम बल्ले बल्ले, क्योंकि देखिए अगर 59 रनों की टारगेट रखे और टारगेट देखिए कैसा बनाया गया। कहते हैं ना, किसी की अच्छाई ने हमें मार डाला, किसी की बुराई ने हमें मार डाला, बस तो गए हम सोनू मोनू से, पर मयूर की बल्लेबाजी ने हमें मार डाला। सोनू देखिए आए थे शून्य पर आउट हुए थे, लेकिन उगम देखिए उनका भी ऊपर उम्मीद किया गया था, एक चौके छक्के दागे थे, लेकिन मयूर का धीन ये। चलिए भाई ये क्या हो रहा है, ये क्या हो रहा है, सापाड़े टीम की तरफ से रन नहीं आ रहा है। सापाड़े टीम के समर्थक सोचते होंगे मेरी सपनों की रानी कब, सपनों की रानी नहीं, कब चौके छक्के आएगा, क्योंकि उनके दर्शक थोड़ी से नाखुश रहेंगे, लेकिन जैसे चौका छक्का लगेगा उनका भी उम्मीद चलवा जश्न मनेगा। इस बार देखिए किनारा लिया यहाँ पर, सेकेंड स्लीपर फील्डर था, ओहो डायरेक्ट हिट है, नजदीकी मामला रेफर किया गया सागर पाटिल ने तीसरे अंपायर के लिए। चलिए चिल्लर पार्टी देखिए, जब इनका तीसरा साल छुट्टी है तीसरा लहर में, और इन्हें भी मुझे लगता है मोदी सरकार की तरफ से तीसरा डोज देना पड़ेगा। चलिए आज बचपना होता, लंबा छुट्टी होता हमें भी दो तीन साल का, बल्ले बल्ले देखिए कितनी लंबाई छुट्टी, लेकिन यहाँ पर देखिए लगातार विकेट गिरता हुआ सापाड़ी टीम थोड़ा सा मुश्किल में आते हुए। देखिए यहाँ पर 59 रनों की टारगेट था, स्कूल जैसे देखिए स्कूल जैसे शुरू हुआ था कई बच्चों का सर में दर्द हो चुका था, पेट में दर्द आ चुका था, स्कूल जाने का नाम नहीं ले रहे थे, फिर से देखिए छुट्टियाँ फिर से वापस, पूरा बिगड़ चुके हैं ये बच्चे, कोरोना को हैंडल करना आसान हो जाएगा, इन्हें हैंडल करना बहुत मुश्किल होगा आने वाले वक्त में अगर ऐसा छुट्टी रहा तो। तो चलिए गेंदबाज फिर से एक बार तैयार, और ये चलिए यहाँ पर बढ़िया गेंद देखें यहाँ पर, सरकार को एक नोटिस लिखना होगा, जब स्कूल खुले ना एक साल तक छुट्टी नहीं देना, संडे के दिन भी बुलाना बहुत बिगड़ चुके हैं। कंदन जी ज़्यादा बता देखिए उम्बाड़े, खास करके उनकी तरफ से बात करेंगे, अगर उम्बाड़े टीम जीतती है तो 18,000। चलिए मैच की तो बात यहाँ जिक्र करेंगे, टोटल देखिए यहाँ रुका है 4 रन है, तीसरा अंपायर बिमर के लिए। सागर जी मुझे तो कमेंट्री करना मुश्किल हो रहा है भाई, यहाँ इतना बख्शे जी है बच्चे की शोर शराबा। चलिए यहाँ पर रेफर किया गया है, और ये चीज़ बात करेंगे ना, आज उम्बाड़े के मैदान के अपने रोहित दादा जब भी होम टीम खेलती है ना किसी टूर्नामेंट में, यह दिक्कत रहता है, बहुत शोर शराबा, बहुत सारे बख्शिश रहता है। समीर देखिए केतन ना पहुँचे मैदान पर चलेगा, लेकिन समीर उपस्थित रहते हैं बहुत बढ़िया, देखिए साथ ऑकलैंड टीम के साथ केतन का बल्ला संभालते हैं, उनके पूरे देखिए इंजरी फिटनेस क्या कुछ चीज़ है, बहुत बढ़िया। देखिए बात करेंगे यहाँ पर, देखिए मैच थोड़ा सा फंसा है यहाँ पर सापाड़ी टीम के लिए, यहाँ पर थोड़ा सा जैसे कहते हैं ना सांसों की जरूरत है जिंदगी के लिए, तो एकाक इनिंग का यहाँ पर जरूरत है सापाड़ी टीम के लिए, कौन एक बल्लेबाज ऐसा है। मैदान के ऊपर देखिए आदिक उतरे हैं, एक बहुत बढ़िया खिलाड़ी हैं, अनुभव खिलाड़ी हैं, लेकिन उनका साथ यहाँ पर हर्षल, देखिए यहाँ पर आज निल्सन मडविन नहीं थे, मडवी शायद टीम पर नहीं है, उनका कमी खिला नीचे तरफ से, लसित मलिंगा कल वो थी यहाँ पर मैदान पर, आज निल्सन कहाँ चले गए, छकड़ी वाला बैल का सरियत देखिए बहुत जगह चल रहा है निश्चित रूप से, लेकिन टीम को उनका कमी खिला निश्चित रूप से, निल्सन का जरूरत था यहाँ पर। रुपेश भी देखिए हमारे अच्छे दोस्त जब आती है यहाँ पर सपड़े के बाद, पिंटिया भाई पाटिल मैंने जिक्र किया,
बहुत बढ़िया टीम है, सापाड़ी टीम को भूलना नहीं चाहूँगा। इस साल भी देखिए जूनी डम्बोली के मैदान के ऊपर संदर नीली चषक में ट्रॉफी तक पहुँचे, पिछले साल देखिए फाइनल तक पहुँचे थे और थोड़ा सा देखिए उनके लिए मुश्किल बना ये मैच है अपने होम ग्राउंड पर। ओम्बाड़े टीम किसी भी कीमत में देखे फिर से गेंदबाजी के लिए देखिए पर बात करेंगे रोहित सेलर उनके लिए देखिए वही बख्शीश है। हैट्रिक के लिए देखिए बात करेंगे कैलाश यादव भुईर सर उनके साथ है। निकेश दादा कारबारी देखिए 3000 और शुभम भंडारी साहब देखिए उनकी तरफ से कुल 5000 है। कुंदन जी यादव साहब उनकी तरफ से भी 2000। देखिए रोहित सेलर के लिए यहाँ पर बढ़िया गेंद देखे, एक एक गेंद बल्लेबाज को पूछ रहे सवाल लेकिन उनके पास नहीं है जवाब। टॉप ऑर्डर के देखिए 3 बल्लेबाज आउट हो गए, जिसे कहते हैं ना अगर तालाब से छोटी छोटी मछली पकड़नी है तो सबसे पहले मगरमच्छ को बाहर निकालना पड़ता है। और वहाँ देखिए विघ्नेश का विकेट गिरा और उसके बाद राजेश सागर का विकेट गिरने के साथ साथ पूरी तरह से बैकफुट पर ढकेल दिए हैं। इस बार गेंद तो ऊंचाई ले ली है, आसमान वाले से रिश्ता बहुत अच्छी है लेकिन जमीन पर देखिए क्या छूटा यहाँ पर। अभी तो ये नहीं कहेंगे मैच छूटा लेकिन आने वाला वक्त ही बता देगा आदिक का कैच छोड़ा गया लेकिन कितना कीमत चुकाना होगा। फील्डर थे वहाँ से बात करेंगे, तिराग फील्डर थे देखिए यहाँ पर तो चलिए यहाँ पर बढ़िया देखिए यहाँ पर आसान से कैच था लेकिन मुश्किल बना है। आदिक का कैच छोड़ा गया है जिस करण धुले का यहाँ कैच छोड़ा गया था और उन्होंने मैच में मांडा टीम को सिक्स दे देते यहाँ पर लेकिन देखते हैं यहाँ पर से जय हनुमान से जुएली टीम यहाँ से इंतजार करेगा आगे कौन सा टीम होगा। यहाँ पर कुल टोटल की बात करेंगे 9 रनों के ऊपर देखिए स्कोर रुका है और तीसरा ओवर चलिए यहाँ पर बल्लेबाज आउट नहीं है। पहले गेंद लगने टॉच होने से पहले विकेट पर देखिए खिलाड़ी का यहाँ पर हाथ टॉच हुआ निश्चित रूप से। तो चलिए यहाँ पर बात करेंगे गेंदे और रनों के बीच में थोड़ा सा जिक्र करेंगे यहाँ से। अभी भी देखिए 13 गेंद 49 की जरूरत है लेकिन ये गेंद उभर के आखिरी है, क्या बात है रोहित के कमाल की गेंदबाजी उभर की समाप्ति और मैदान के ऊपर जाएगा ड्रिंक से लेकिन मैच में देखिए थोड़ा मचा नहीं है, मुकाबला थोड़ा एक तरफा लेकिन चल रहे हैं डीजे मास्टर के पास।
श्री श्रृंग मुकाबला की तरफ ये चलिए भाई, यहाँ पर से अंतिम 12 गेंद के ऊपर जरूरत था, यहाँ पर बहुत बड़ा देखे, यहाँ पर टोटल अभी भी यहाँ पर 6 रन आता हुआ। बहुत बढ़िया, देखिए यहाँ पर मुकाबला बनते जा रहा है, अभी भी गेंद और रनों के बीच में जिक्र करेंगे यहाँ से। 11 गेंद अभी भी देखिए 43 रनों की जरूरत है। अरे ये चलिए हुक किया गेंद को, यहाँ पर फील्डर्स गेंद के नीचे कोई नहीं यहाँ पर, लेकिन 6 रन आता हुआ। देखते हैं अभी भी देखिए उम्मीद छोड़े नहीं है, लेकिन से एकाक छक्के से काम चलने वाला नहीं है यहाँ पर, और कुछ चौके छक्के की बरसात करनी होगी। आदि का क्या छोड़ा गया था, देखते हैं कितना खतरनाक साबित होते हैं। तो चलिए यहाँ पर बात करेंगे, कुल टोटल देखिए जाकर पहुँच गया यहाँ पर 22 रन, लेकिन गेंद और रनों के बीच में बात करेंगे तो अभी भी देखिए यहाँ से थोड़ा सा जमीन आसमान का फासला है। यहाँ पर 10 गेंद देखिए अभी भी 37 का जरूरत है, देखते हैं इस ओवर को क्या लंबा बना पाएंगे। ओहो, इस बार थोड़ा बल्ला जल्दी ले लिया, यहाँ पर सांसें रुक गया था देखिए, यहाँ पर पूरी तरह से यहाँ पर दर्शक खेमा का देखिए यहाँ पर, क्योंकि लगातार देखिए जिस तरह के यहाँ पर चौके के साथ छक्के के साथ मैच को बदलना होगा। और देखते हैं यहाँ पर 2 छक्का तो इस बार में आया है, और यहाँ पर देखिए फिर से गलती हुआ यहाँ पर, ओहो थोड़ी सी कहानी में ट्विस्ट है, एक खराब फील्डिंग, देखते हैं कितना वो आपसे दिलाता है। यहाँ पर आता हुआ 4 रन और फील्डर वहां पर थे देखिए चिराग निश्चित रूप से, देखिए चिराग ने छोड़े थे, और यहाँ पर चौके भी आज शायद उनका 3 वक्त नहीं। यहाँ पर गेंद और रनों के बीच में बात करेंगे, देखिए 8 गेंद और जीत की बात करेंगे 33 का जरूरत है। पेशर पेशर देखिए कितना बड़ा पेशर बनता हुआ, इसलिए कहते हैं ना किसी भी टीम को हल्के में मत लीजिए, और कोई भी मैच है आने वाला 2 गेंद के ऊपर अगर लगा 2 बड़ा हिट है। अरे चलिए क्या ये गेंद को छोड़ सकते थे, बल्ला तो लिया यहाँ पर, यहाँ पर देखिए बाउंस अतिरिक्त था, लेकिन आदिक ने बल्ला ले लिया वहां तक, कुछ अंपायर से मांगे कर रहे हैं 1 बाउंस देखिए वार्निंग यहाँ से देते हुए। और अभी देखिए यहाँ से शायद गेंद को छोड़ भी देते तो मेरे हिसाब से बेहतर हो सकता था। और अभी देखिए यहाँ से गेंदबाज तैयार, फिर भी एक उम्मीद जिंदा है। ओहो उड़ाया है यहाँ पर गेंद, गैप में है लेकिन 1 रन आएगा, अधिक दूसरे के लिए क्या जाएंगे और दूसरे रन के लिए भी भागते हुए, और बल्लेबाज के यहाँ से रन आउट, लेकिन स्ट्राइक पर रहेंगे अधिक। अभी जीत की बात करेंगे तो 6 गेंद के पर 31 31 रनों की जरूरत है, क्या यहां पर वो हिस्ट्री इतिहास दोहरा पाएंगे।
अगर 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 मैं दो दिन पीछे जाकर देखो तो निश्चित रूप से नानकर के मैदान के ऊपर जहां पर 35 रनों की जरूरत थी और धनवीर टीम के बल्लेबाज ने विशाल पाटिल के ऊपर हमला किए थे, 5 छक्के दागे थे, मैच करीब निकला था और उसके बाद एक चौके भी दागे थे, 1 रन से मैच जीता था जहां पर उड़ोली टीम है। तो चलिए उसके बाद देखिए गेंदबाज है यहाँ से तैयार, 6 गेंद, देखिए यहाँ पर 31 रनों की जरूरत है। क्या मैच में कुछ है, आखिरी उम्मीद है जिंदा रखेंगे, क्या अगर यहाँ से लगा 2 छक्का पहली 2 गेंद के ऊपर मैच में आएगा मजा, लेकिन अगर पहली 2 गेंद के ऊपर ना लगा चौका या छक्का। अधिक देखे यहाँ पर बता रहे हैं, आलू ही आलू नहीं हम टमाटर का चटनी भी खाएंगे, रोहित विराट छोड़े में धोनी के जैसे यहाँ बड़ा छक्का। चलिए छक्के के साथ समीकरण बदलता हुआ, 5 गेंद, देखिए अभी भी 25 का जरूरत है। अभी तक आदिक बात करेंगे छक्के लगाने के बाद खुश नहीं है, जैसे कहते हैं ना शादी के बाद अगर बंदा का पेट बाहर ना आए तो सोचिए शादी से खुश नहीं है, तो उसी तरह की आदिक देखिए छक्का लगाने के बाद भी खुश नहीं है, जानते हैं उन्हें और भी कुछ काम करना होगा, आगे जाकर उन्हें और 4 छक्का ढूंढना होगा। देखते हैं आने वाला गेंद के ऊपर लगा तो छक्का, फिर मैच में होगा पलटवार यहाँ पर, क्या आदिक इतनी आसान से हार मानेंगे, इस खिलाड़ी का देखिए क्या छोड़ा गया था, क्या हिस्ट्री इतिहास यहाँ पर लिखा जाएगा कि अपने होम ग्राउंड के ऊपर इतना बड़ा गलती यहाँ पर उम्बाड़े टीम करेगा, कुछ चल रहा है चर्चा बातचीत है इस बल्लेबाज को कैसे रोका जाए। इसलिए पिछला गेंद में देखिए आदिक ने अपने साथी खिलाड़ी को रनआउट किया था, क्योंकि 2 रनों के यानी स्ट्राइक रोटेट करना बहुत जरूरी था, उन्हें स्ट्राइक बहुत जरूरी है। अभी भी देखिए 5 गेंद जहाँ पर 25 की जरूरत है, कंपल्सरी चेसिंग यानी आपको 4 छक्के भी लगाए तो फिर भी मुकाबला नहीं जीत सकते हो, और ये चलिए यहाँ पर तो छक्का तो नहीं देगा लेकिन चौवा देकर जाएगा, उम्मीद तो जिंदा रखे हैं लेकिन देखते हैं कब तक है। चलिए सोनू के ऊपर लगातार यहाँ पर छक्के के बाद चौके की बरसात होता हुआ, और ये चलिए आखिरकार सोनू ने यहाँ पर देखिए 1 रन तो लेंगे यहाँ पर, लेकिन दूसरा रन भी आता हुआ यहाँ पर है, लेकिन समीकरण देखिए रह गया। आने वाला 3 गेंद 19 की जरूरत है, अगर एक खराब गेंद निकला तो फिर थोड़ा सा उम्मीद जिंदा रहेगा, 3 गेंद के ऊपर 3 छक्के भी आते हैं तो मुकाबला नहीं जीत सकते हैं, लेकिन एक खराब गेंद एक्स्ट्रा गेंद से फिर से मुकाबला कांटा बदल सकता है। सोनू फिर से एक बार तैयार, और ये चलिए ये शोर शराबा देखे सोनू ने बता दिया वाजा पर भरोसा नहीं का, भरोसा दिखाया सोनू ने यहाँ पर छक्का खाने के बाद चौका खाने के बाद उम्बाड़े टीम के खेमा को देखे यहाँ पर खुशियों का लहर दिखाया और भरोसा दिखाते हुए बिल्कुल सोनू के ऊपर कभी भी उम्मीद मत छोड़िए, देखे सोनू भरोसा दिखाते हुए और बच्चे देखे यहाँ पर फिर से। कहते हैं दुकान में ताला लगने वाला है, क्योंकि अगला मैच भी देखिए बिग फाइट से केतन मात्रे मैदान में उतरने वाला है, उसके साथ देखिए कौन ने वाली पड़ा टीम को भूल सकता है सोम इलेवन के नाम से आज। चलिए हर लोग सपोर्टेड टीम की बात करेंगे, आज देखिए निलसान की कमी खेला निश्चित रूप से गेंदबाजी में, 2 ओवर का स्पेल उनकी गेंदबाजी रहता था, लेकिन मयूर की तारीफ करना चाहेंगे यहाँ पर बल्लेबाजी, रोहित शैलर ने भी देखिए बढ़िया गेंदबाजी की है, लेकिन उम्बाड़े टीम कॉन्ग्रेचुलेशन बात देना चाहिए इस मैच को जीतने के साथ
और सेकेंड राउंड का देखिए जब मुकाबला आएगा अगला मैच देखिए यहाँ पर रहने वाले पड़ा वाकलन के बीच में जो टीम मुकाबला जीतेगा वहां से उम्बाड़े टीम के साथ और एक बिग फाइट्स मैच इंतजार रहेगा। जीत इलेवन वाकलन टीम है सतीश दादा भूर देखिए यहाँ जो है स्पॉन्सरशिप की है उम्बाड़े के निश्चित रूप से और सो इलेवन से नेवाली पड़ा टीम है एक दो मजबूत टीम है क्योंकि इस सीजन की बात करेंगे इनफॉर्म टीम है। अरे बाबा कुछ भी कर लो मैच इधर स्कोर नहीं बनता था इधर सब आउट हुआ था अच्छा टोटल बनाना जरूरी था। तो चलिए चलेंगे इस मैच का मैन ऑफ द मैच क्योंकि सोनू ने तो गेंद तो बढ़िया की आखिरी गेंद लेकिन सोनू शुरुआत देखे खराब किए थे बल्लेबाजी से। विकास का विकेट गिरा था भूषण का विकेट गिरा था उगम का विकेट गिरा था एक अच्छा टोटल सेट करना बहुत जरूरी था। जैसे कहते ना फुटबॉल में गोल तक पहुंचने के लिए